माझं घर आहे सांगितलं ना. हे घर माझं आहे, आतूचं आहे. कोणाचं आहे? नाही, ते आई बी माझी आहे, बाबू बी माझा आहे. नाही, मी ना बाबू आहे. पाय मी ना बाबूला घेऊन चालले मी आता. माझा बाबू घेऊन चालले. नाही, तो नाही माझा. हा बाबू आहे माझा. हा बाबू माझा आहे. हा नाही, तो तुझा आहे. हा उमन आहे बाबू. कोणा बाबू आहे? घेऊन जाऊ का? माझा बाबू घेऊन जाऊ का? अशी कट्टी. माझा बाबू घेऊन जाऊ का? का जाऊ माझ्या घरी? नाही जाणार मी माझ्या घरी.